कामाची धावपळ रोजच चालू आहे. आज पायपा हातरून घेतल्या पटपट बघा आणि पायपा हातरून झाल्यावरनं मधली सबलाईन जोडावं म्हटलं म्हणजे एका उडाला तर पाणी चालू होईल. मग ही सबलाईन जोडली. 8 वाजता लाईट यायची होती. तोपर्यंत सगळ्या पायपा अशा भोंड्यावर ठेवून घेतल्या. भोंड्यावर ठेवल्या म्हणजे काय, फ्लावरची रोपं लावायची तेव्हा तोपर्यंत इकडचं तरी बेड भिजतेली. अजून नका ह्यो बंडल त्या उडातला हातरायचा राहिलाय. पण काय करणार, एक तरी बेड भिजल ना, तोपर्यंत लावायला चालू होईल. म्हणून आधी ह्यो आवड पूर्ण केला आणि आता ह्या आवडातल्या पायपा सगळ्या हातरून घ्यायच्यात. अजून इकडे हातरले नाहीत.